स्वागत करूया आपला प्रिंसिपल सरांचं आणि क्लास टीचर्स बॉनविटा नाही चंदुका सर आपण डेनवर रिओड्रंट आणि टँक सायशा तर खूपच बडबड करते आणि ती खूप क्यूट पण आहे हॅलो हाय नमस्कार मी मज्जा गल अंकिता लोखंडे बरं कितकी गोड दोन पोरी माझ्यासोबत आहेत कसे आहात तुम्ही दोघं मस्त बरं माझ्यासोबत सायशा आहे मी सायशा पासून सुरुवात करते सायशा इतका छान शो अँकर केलायस तू आता काय तू एकटी पण अँकर करू शकतेस ना हो पण करू शकते पण मला हेल्प पाहिजे कोणाची तरी म्हणून समृद्धी दीदी आहे माझ्यासोबत पण आता समजा उद्या समृद्धी तर नसेल हा आणि तुझ्याकडे एक नवीन शो आला अँकरिंग साठी तर तू करू शकतेस ना आपण मम्माला सांगूया ओके बोलायला हा करील मी हा बरं एक अशी सुरुवात करून दाखव ना मस्त कशाची सुरुवात करू एक नवीन शो आहे त्याचं नाव आहे जल्लोष ज्युनियर्सचा हाय हॅलो नमस्कार मी तुमचं स्वागत करते महाराष्ट्रातल्या नंबर वन जल्लोषपूर्ण कार्यक्रम आहे ज्याचं नाव आहे डाबर मिसाक प्रस्तुत मी होणार सुपरस्टार जल्लोष ज्युनियरचा को पर बाय डायरेक्टरना अमृत लोणी बॉनविटा नाही चंदुका सर आपण डेनवर रिओड्रंट आणि टँक बाप रे हे कधी पाठ केलं तू कधी पाठ केलं कधी मम्मा मम्माने मला शिकवलं पण आता तू आणि जोर अरे अशाच टाळ्या वाजवायच्या कशा दाखव जोरदार स्वागत करूया आपल्या प्रिन्सिपल सरांचं आणि क्लास टीचर्स आई ग किती मस्त पण किती छान करतेस तू पण ना सगळं छान होतं तुझे फ्रॉक्स खूप छान होते ग ड्रेसेस मस्त होते कोणी चॉईस केले ते सगळे कोणीच नाही मला आवडतात ना असे लॉंग ड्रेसेस म्हणून ते बनवतात माझ्यासाठी किती मस्त पण मी असं ऐकलं ही तुझी बेस्ट फ्रेंड आहे का बेस्ट फ्रेंड का झाली आहे तुझी झाली नाही पहिल्यांदा आम्ही भेटलो होतो तेव्हा बेस्ट फ्रेंड नव्हतो आता झालो आपण हा मग तेच ना कशी काय झाली बेस्ट फ्रेंड आम्ही नेहमी भेटतो ना म्हणून आम्ही बेस्ट फ्रेंड झालो किती मस्त बरं कशी आहे आमची सायशा काय सांगशील सायशा तर खूपच बडबड करते आणि ती खूप क्यूट पण आहे हो पण आता ताईचा डान्स आहे काय तिला काय विश करते की तिने खूप छान करावं डान्स आता माऊ दीदी सोबत करणार आहे तर मी तिला पण सांगते इंटरव्ह्यू मध्ये की तू पण छान डान्स कर आणि श्रीमय दीदी ऑल द बेस्ट आणि माऊ दीदी ऑल द बेस्ट खूप मस्त आता पण आता याचं शूटिंग आज संपणार आपण ग्रँड फिनाले मध्ये आहोत आता शूटिंग संपणार किती मिस आणि कोणाला मिस करणार आहेस मी अंकुश दादाला फुलवा दाईला वैभव दादाला समृद्धी दीदीला आणि माझ्या क्यूटच्या फ्रेंडला पण मिस करणार आहे मस्त आणि आम्ही सगळे तुम्हाला मिस करणार आहोत कारण का तू किती छान अँकरिंग केलं इतकी छोटी असून इतके मोठे मोठे स्क्रिप्ट पाठ केल्यास हो मी आता पण खूप बोलायचंय मला पण मी ते बोलले किती मस्त पण आता तू सुख म्हणजे नक्की काय असेल या सेटवर आता आम्हाला दिसणार ना तिथे जास्त वेळ दिसशील ना आता हा आता मी तिकडे जास्त वेळ दिसणार नाहीतर इथे जास्त वेळ दिसायची आणि तिथे पण जास्त वेळ दिसायची मग आता तिथे फुल टाइम देणार ना मग तिथे आता गौरी जयदीप यांना सगळ्यांना तुझी आठवण येत होती हा मग गौरी पण इथे आहे ना आता हा पण आता तिथे तू जास्त टाइम असणार ना सेटवर मग आता त्यांना आठवण नाही येणार या माझ्या सगळ्या फ्रेंडला आठवण येणार किती मस्त हे प्रेक्षक तुझ्यावर जे प्रेम करतात त्यांना काय सांगशील जाता जाता असं सांगशील ना माझ्यावर असंच प्रेम करत राहा मी पुढचे नवीन प्रोजेक्ट घेऊन येणार आहे माझ्यावर असंच प्रेम करत राहा नक्की खूप मस्त सायशा आणि तू नेहमीच खूप छान इंटरव्ह्यू देते आणि आता मला खूप आनंद होतोय की तू फार मोठे मोठे इंटरव्ह्यू द्यायला लागलेत फार मोठे मोठे प्रश्नांची उत्तरं देते प्राऊड ऑफ यू आणि ऑल द व्हेरी बेस्ट कारण का खूप मोठा दिवस आहे आणि ट्रॉफी आपल्याच घरी आली पाहिजे खूप मस्त थँक्यू सो मच गाईज अँड ऑल द व्हेरी बेस्ट थँक्यू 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 बोल ना सायशा मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.